Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. मी या 3 दिवस स्वामीजी जे विषय आपल्या समोर मांडणार आहेत त्यातला प्रमुख विषय नको नको रे मला गुंतू माया जलाशय हा आजचा विषय आहे त्यांचा. उद्याचा विषय हरिप्राप्तीसी उपजवू धरावे संताचे पाय आणि तिसरा विषय हरिभक्ती विना वेळ घालवू नको रे. तीनही विषय जरी बघितले तर या तीनही विषयांची आज समाजातील सगळ्या लोकांना गरज आहे असं मला वाटतं. आणि निश्चितच रित्या स्वामीजी ज्या आत्मीयतेने हे विषय मांडणार आहेत आणि जो विषय लोकांना समजावून सांगणार आहेत निश्चितरित्या याचा जर आपण थोडा जरी बोध घेतला तर मला वाटतं आपलं जीवन सार्थकी लागेल, आपले जीवन आनंदमय होईल असं मला वाटतं. आपण सगळेजण भाग्यवान आहात. स्वामीजींचे विचार आपल्यापर्यंत निश्चितच या 3 दिवसाच्या प्रवचनापर्यंत 3 दिवसाच्या प्रवचनातून पोहोचणार आहे. 3 दिवस सातत्याने मडगाव नगरीतील सगळे लोक जे ह्या 3 दिवसाच्या प्रवचनासाठी या ठिकाणी हजर राहणार आहात. म्हणजे योगायोगाने मी वेगळ्या कार्यक्रमासाठी म्हणजे मी ह्या प्रवचनासाठी उपस्थित राहू शकणार नाही, पण स्वामीजीने मला निश्चितच त्यांचा जो कर्नाटकामध्ये मठ आहे त्या ठिकाणी निमंत्रण दिलंय. सिद्धारूढ महाराजांच्या कृपेने निश्चितच आपल्या मठामध्ये यायला मला पण आवडेल आणि आपलं तिथेही दर्शन घ्यायला मला आवडेल. पण मी एक निश्चित सांगेन, तीनही विषय जे आहेत म्हणजे आज हरिविना काही नाही आहे. म्हणजे आपल्याला व्यर्थ कुठल्याही ह्याच्यात गुंतवण्यात काहीच अर्थ नाही आहे. म्हणजे आपण प्रेमभक्ती आणि साधना म्हणजे प्रेम काय आहे, भक्ती काय आहे आणि साधना काय आहे या तिन्हाचा जरी अर्थ आपण समजावून घेऊ शकलो असेल तर निश्चितच मनशांती आपल्याला लाभेल. आणि मनशांती जर आपल्याला लाभली तरच आपल्याला आरोग्यदायी जीवन मिळू शकतंय असं मला वाटतं. जर आपल्याला मनशांती नसेल तर आरोग्यदायी जीवन मिळणं खूप कठीण आजच्या जीवनामध्ये आहे. कारण आपली सगळे आपण बघतोय की आपल्याला होणारे सगळे आरोग्यदायी व्याधी या आपल्या मनातून उद्भवत असतात. कारण तुम्ही इन्क्लुडिंग आपण जर म्हटलं तर एखादा ब्लड प्रेशर असेल किंवा डायबिटिक असेल त्याचं मूळ कारण जर कुठं असेल तर ते मनशांतीशी जोडलेलं आहे. भौतिकतेकडे स्वाभाविक प्रवृत्ती असणारे आम्ही प्रापंचिक जीव. भौतिकतेचा अर्थ आपण जाणतो. प्रापंचिक ज्या काही सुख सुविधा आहे, वस्तू, पदार्थ, व्यक्ती, घर, दार, ह्या सर्वांना सत्य मानून त्याच्यातून सुख प्राप्त करण्यासाठी हा जीव धडपडतो आम्ही पाहतो. त्या प्रत्येक वस्तूला त्याच्यातून सुख प्राप्त करणं हे पाप नाही, देवाने आमच्यासाठीच निर्माण केलाय. विश्वस्य कर्ता भुवनस्य भोक्ता. पण दुःखाचं कारण शब्द काय वापरलाय? माया. त्या वस्तू आणि पदार्थाला मी आणि माझं समजून त्याच्यासाठीच सर्वस्व अर्पण करणे नव्हे. ते सुख आहे, ते पदार्थ वस्तू आहेत तरच मी सुखी, ते नष्ट झाले तर मी दुःखी. ही जी माया, या मायेची चर्चा तुकाराम महाराज करतात. प्रिय बंधू भगिनींनो, आम्हा सर्वांना ठाऊक आहे एक ना एक दिवस आम्हा सर्वांना जायचं आहे. कुठे कुठे जायचंय? विचार केला? कुठे जायचंय? भीती वाटते का बोलताना? अटळ आहे जातस्य हि ध्रुवो मृत्यू ध्रुवम जन्म मृतस्य च. एक ना एक दिवस आम्हाला शरीर सोडायचंय. मग ते शरीर सोडतानाची तयारी. दुःखाचं कारण व्यक्ती नाही, बंधू भगिनी नाही, माता पिता नाही, त्यांच्याशी जोडलेली माया.
ममत्व आणि मोह हे दुःखाचं कारण आहे. शरीर सुटताना सर्वात महत्वाची माया आमच्या स्वतःच्या शरीरावर. जे शरीरच मी आणि माझं नाही, हा जीव पहिले त्याला माझं शिक्का मारून मीशी निगडीत सर्व माया जी जमा करतो, ती माया आम्हाला सावध करतायत तुकाराम महाराज. नको नको रे मना गुंतू माया जाळी. जाळ आहे जाळ. जसं कोळ्याचं जाळं, त्याच्यामध्ये तो मासा अडकतो, आमिष पाहून खाण्याचे पदार्थ त्याला लावतो, तसा अडकतो. तसं सुखाची आशा घेऊन मला घरापासून सुख, पतीपासून सुख, पत्नीपासून सुख, घरादारापासून सुख. अरे सुख मिळव, पण ते मिळवत असताना हे आहे तरच सुखी, नाहीतर मी दुःखी. ही माया आहे. ते नष्ट झाल्यावर आम्ही दुःखी होणार आणि ते जर गमवलं तर ते पुन्हा मिळवण्यासाठी आम्ही पाप करणार, अधर्म करणार. आमच्या हाताने आमच्या वाटेवर आम्ही काटे जे मीठ स्वतः घालतो आणि हे विसरून जातो की गेल्यावर काळ आला जवळी. अरे आम्ही मृत्यूच्या दाढेमध्ये आहोत आणि गेल्यावर तो परमात्मा, तो जगतपिता आम्हाला विचारणार आहे, कशासाठी तुला शरीर दिलं आणि काय घेऊन आलास. प्रिय बंधू भगिनींनो, ही माया ही आपल्याला अशी गुरफटत नेते. जसं आपल्याला ठाऊक आहे, आपण समुद्राच्या काठानीच राहणारे आम्ही सर्व गोमंतकवासी. त्या समुद्राच्या काठ्यावर आपण पाय ठेवला तर वाळू पाहिले ना कशी सरकत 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 जाते, कळत नाही त्या लाटेच्या दिशेने. तसंच ही माया आम्हाला सरकत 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 त्या काळाच्या मुखामध्ये आम्ही आहोत, पण आम्हाला आमच्या कर्तव्याचा बोध होऊ देत नाही. आणि जे असत्य प्रपंच वस्तू पदार्थ, जी नाती नाममात्र आहे. अरे कवणाचे गणगोत, कवणाचे मायबाप, मृग जळवत जाईल लया, या बंधू भगिनींना आम्ही सत्य मानून आम्ही त्याच्यासाठीच आमचं जीवन आहे जेव्हा समजतो. अत्यंत प्रामुख्य विषयाच्या बद्दल आज चर्चा करायला सगळे प्रारंभ झाले. दीदी सांगितले मायाच्या बद्दल. मायाच्या बद्दल ज्या माणूस बोलायला जातो त्या मायामध्ये सापडून जातो, तो त्या बाहेर येणार नाही. माया शब्दाचाच असा अर्थ आहे. मा या याचा उलटा करा, या मा. काय अर्थ आहे? या मा. या म्हणजे जे वस्तू नाही है, मा याने नाही, जे आहेच नाही त्याच्याबद्दल बोलायचे मायावाद आहे. जे आहेच नाही त्याची वार्ता पुससी काही. संतांनी म्हणाले जे आहेच नाही त्याच्याबद्दल बोलायचं मूर्खपणाच आहे. तरी सुद्धा त्याच्याशिवाय काही काम चालतच नाही ना. स्वतः परमात्मा गीतेमध्ये म्हणतो मम माया दुरत्यया. हे अर्जुन, हे माया माझी आहे, माझी. किती सुंदर सांगितले. हे माया शब्दाचे अर्थ आम्ही विचार करायला प्रारंभ केलो तो आपण विचार करा. दोन शब्द आहे शास्त्रामध्ये, असणे आणि दिसणे. दिसणे आणि असण्यामध्ये खूप फार अनंत आहे. पण जे आपल्याला दिसतंय आता हे आहेच नाही है, हीच माया. कोणाला विचारा की आपण कोण आहे बाबासाहेब महाराज, आणि तो नारायणराव आहे बोलतो ना. कोण आहे आपण? नारायणराव. अच्छा, नारायणराव कुठं आहे थोडं दाखवा, दाखवा. कोणी दाखवणार आहे का आपल्याकडे? नारायणराव कुठं आहे बाबा, तुम्ही दाखवा. कुठं आहे? हे नारायणराव आहे, हे डोकं, हे केश आहे, हे काय, हे काय आहे, नाक आहे, तोंड आहे, सगळे हात आहेत. नारायणराव कुठं आहे? नारायणशिवाय काम चालतच नाही व्यवहारमध्ये. शाळेला ज्यावेळी जातो तो नाव नोंदायला तर विचारतो ना आपलं मास्टर साहेब काय नाव आहे, मुलाच्या वडिलाचं नाव काय आहे, त्यांच्या आडनाव काय आहे, सगळं विचारतात. पण विचार करायला गेला तर हे नाव कुठं भेटतच नाही.
डोळ्याला नारळ म्हणायचं, तोंडाला म्हणायचं, हाताला म्हणायचं, छातीला म्हणायचं, पोटाला म्हणायचं, पायाला म्हणायचं, हुडकत गेले तर नारायणराव गायब. हे माया म्हणजे काय जास्त नाही आहे. क्या करतं वेदांतमध्ये माया मात्र द्वैतम अद्वैतम परमार्थतः. हे बाबानो, माया मात्र मिदम द्वैतम, जे तुम्हाला दिसतंय सगळं मायाच आहे, मायाच आहे. ह्याच्याशिवाय आम्ही राहू शकत नाही आहे. हे म्हणजे ते त्याच्यामध्ये त्यावेळेस सापडले. श्री सिद्धार्थ स्वामींनी त्यांच्या काळात कित्येकाच्या गर्वाचं हरण केलं. ते याच श्रद्धेवर की असत्यावर मात करणारी एक शक्ती अस्तित्वात आहे हे सिद्ध केलेलं आहे. नियतीपुढे काही चालत नाही याचे भान ठेवून ईश्वराचे नामस्मरण करीत मनुष्य जीवनाचं आपलं कर्तव्य पार पाडावं ही शिकवण श्री सिद्धार्थ स्वामींनी दिलेली आहे. ईश्वर भक्तीचा बुकेला आहे हे दाखवणारे प्रसंग श्री सिद्धार्थ स्वामींच्या जीवनात अनेक वेळा आले. खुद्द काशी विश्वेश्वर येऊन श्री सिद्धार्थ स्वामींचे उष्टे काढतो आणि अन्नपूर्णा देवी काशी विश्वेश्वराचे हात पुसते असा एक प्रसंग त्यांच्या जीवनात आलेला आहे. सांगण्याचे तात्पर्य आहे की तुम्ही निस्वार्थ भावनेने भक्ती करीत राहा. तुमची काळजी घेणारा तो आहे हे कुठेतरी मनात आपल्या बसवलं पाहिजे. ईश्वराचं नामस्मरण ही कुणा विशिष्ट जातीच्या लोकांची मक्तेदारी नाही आहे. श्री सिद्धार्थ स्वामींनी लोकांच्या मनात ही बिंबवलं. गळ्यात इष्टलिंग घालत नसल्याने तसेच जाती पंथ भेदाचा विचार न करता सर्वांना ओम नमः शिवाय परमपवित्र पंचाक्षरी मंत्राचा उपदेश देऊन भक्तांना पावन करीत असल्याचे पाहून रूढीवादी लोकांनी त्यांचा अनवनीत छळ केला. परंतु त्यांनी सर्व छळ, त्रास आणि अपमान सोसून भक्त तसेच भक्त यांचा एकसारखा उद्धार केला. एक अवतारी पुरुष नसून देखील श्री सिद्धार्थ स्वामींनी वेदांताचं शिक्षण, वाचन आणि मनन करून परमार्थाचा पाया मजबूत केला. सद्गुरूशिवाय मोक्ष नाही हे त्यांना उमगले आणि योग्य गुरुच्या प्राप्तीसाठी त्यांनी भटकंती केली. गुरु सहजासहजी भेटत नाही हे स्वामींनी त्यांच्या भक्तांना